स्थानिकामध्ये इकडे टॅक्सी वापरायची तशी संस्कृतीच नाही आहे, कारण ते भाडंच कोणाला परवडत नाही. तुमचा हा प्रयोग सुरू झाल्यानंतर काही अशी स्थानिक लोक किंवा एक चंक ऑफ इट यू हॅव गॉट ॲज अ बिझनेस की जी वापरायला लागली टॅक्सी आणि ज्यांना फायदा होतोय आणि त्याचा टॅक्सी मालकांना सुद्धा फायदा होतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून, जून हा पावसाळ्याचा पहिला महिना आहे साधारण, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की टुरिझम बऱ्यापैकी कमी असतं या महिन्यात. साधारण दिवसाला माझ्याकडे 350 ट्रिप जे आहेत ह्या लोकल मारेल. लोकल जे सिटिझन्स आहेत, कोणाला हॉस्पिटलला जायचं आहे, कोणाला नातेवाईकाकडे जायचं आहे, कोणाला पार्टी संपवून घरी जायचं आहे, ही स्थानिक लोक आहेत. आणि आम्ही हा डेटा वेगवेगळा कसा करतो, जे तुमचे डेस्टिनेशन्स आहेत आणि माझे रिपीट कस्टमर जे आहेत त्यांच्या लोकेशनवरून आम्ही तो डेटा ॲनालाइज करतो. अबाउट द मीटिंग ग्राउंड्स अँड ऑप्शन्स दॅट आर कमिंग फॉरवर्ड. एक चर्चिल साहेबांचा होता की हे जे स्टँड्स आहेत आमचे हॉटेलच्या बाहेरचे वगैरे त्यांना सोडून द्या आणि बाकी तुम्ही पाहिजे तिकडे जा गोव्यात, मला काही प्रॉब्लेम नाही. हे चालू शकतं का? व्यवहार्य आहे का? एवढंच विचारतो मी. याच्यामधून मी तोडगा काढतो वेगळा. चर्चिल साहेबांनी एक मुद्दा तुमच्यासमोर मांडला, त्याच मुद्द्याला धरून मी तुम्हाला एक सोल्युशन सांगतो. त्यांची इच्छा काय की आपलं स्टँड जसं आहे तसंच असलं पाहिजे आणि मला स्टँडपासून बिझनेस मिळाला पाहिजे. मी तुमचं सेम स्टँड टेक्नॉलॉजीमध्ये तयार करतो आणि मी त्याला टर्म देतो ई स्टँड. जे जसं आपण डिजिटल इकॉनॉमी म्हणतो तसं ई स्टँड. त्या ई स्टँडमध्ये तुमच्या जे 10 गाड्या तेवढेच रजिस्टर करा, बरोबर. जेव्हाही तिथून त्या स्टँडच्या हॉटेलवरून ड्युटी मिळत असेल तर सगळ्यात पहिली ड्युटी ही तुमच्या गाडीला जाईल. गोवा मेल हे गव्हर्नमेंटचंच ॲप आहे आणि मी तुम्हाला पूर्णपणे आता ह्या प्लॅटफॉर्मवरती मला खरोखर चांगली संधी मिळालेली आहे. सगळ्यात पहिले गोवा मेल काय ते समजून घ्या. म्हणजे गोवा मेलची ओनरशिप कशी काय आहे इन टर्म्स ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. सरकारच्या ज्या कंडिशन्स होत्या त्या कंडिशनमध्ये सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा टाकला होता की ही जी टेक्नॉलॉजी तुम्ही बनवता, ॲप बनवता, हे ॲप तुम्हाला त्याचं सोर्स कोड आमच्याकडे द्यावं लागेल. दुसरा, ह्या ॲपचं जो ब्रँड ओनरशिप आहे ती माझी नाही आहे, ती गोवा मेल जी ब्रँडची ओनरशिप आहे ती सरकारची, ती GTDCची आहे. म्हणजे मी पूर्णपणे सोर्स कोड त्यांच्या कंट्रोलमध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर मी पूर्णपणे ब्रँड ओनरशिप त्यांना दिलेली आहे, राईट. त्याच्यामुळे सरकारीच आहे. याच्यात परकपणा मला नाही वाटत की असं काय आहे वेगळं. मला AC कॅबिनमध्ये बसून जर कधी ॲग्रिगेटर पैसे कमवत असेल तर ते माझ्या पण प्रिन्सिपलमध्ये बसत नाही. मी मुळातच या बिझनेसचे जे प्रिन्सिपल्स पुढे ठेवलेले आहेत ते सिम्पल आहेत की जो काही पैसा पॅसेंजरच्या खिच्यातून पर किलोमीटर जाणार आहे त्याच्यामध्ये कुठेही कट नसावा आणि तो पैसा टॅक्सीधारकाच्या खिच्यात गेला पाहिजे. या प्रिन्सिपलशी निगडीत माझे प्रिन्सिपल आहेत. आता मुद्दा असा येतो की मग आमचं ब्रेड अँड बटर कसं चालतं, की आमच्यातली मिळकत काय. आम्ही त्यात एक खूप कमी अशी रक्कम ठेवलेली आहे की जी गोवा मेलचा जो एम्प्लॉय बेस आहे किंवा आमचं टेक्नॉलॉजी तिला सस्टेन करण्यासाठी आम्हाला वापरण्याची गरज पडते, राईट. 15 रुपये किमान आम्ही घेतो छोट्या ट्रिपमध्ये आणि 90 रुपये आम्ही जास्तीत जास्त घेतो, त्याच्यावरती आम्ही पैसे नाही घेत कुठल्याही ट्रिपवर. आणि